नमस्कार मित्रांनो, CIB न्यूजमध्ये आपलं स्वागत. मी माधुरी पाटील. शिवसेना आमदार सदा सरवणकर यांनी राजीनामा दिलाय. सरवणकरांनी विधान प्रमुख पदाचा राजीनामा दिलाय. सरवणकर यांच्यासह 3 शाखा प्रमुखांनीही राजीनामा दिलाय. शिवसेनेचे बालेकिल्ला समजला जाणाऱ्या दादरमध्ये संघटनात्मक पातळीवर देखील शिवसेनेला खिंडार पडले. एकनाथ शिंदे यांच्या समर्थनार्थ माही विधानसभा पदाधिकाऱ्यांचे राजीनामा सत्र सुरू झाले. आजची परिस्थिती काय आहे हे जाणून घेऊया CIB न्यूज दादर प्रतिनिधी सचिन खरमुडे यांच्याकडून. सचिन, काय आहे आजची परिस्थिती? हा माधुरी, सदा सरवणकर हे दादर माहीम मतदारसंघाचे आमदार आहेत. ते शिंदे गटामध्ये पहिल्यापासून सामील झालेले आहेत आणि विभाग प्रमुखाचा त्यांनी राजीनामा दिलेला आहे. त्याचबरोबर 3 शाखा प्रमुखांनी आणि 3 महिला शाखा संघटकांनी सुद्धा राजीनामा दिलेला आहे. राजीनामा पत्रामध्ये दिलेली माहिती अशी आहे, त्यामध्ये आमच्या मतदारसंघातील कामे रखडली गेली आहेत. ती एकनाथ शिंदे यांच्याबरोबर गेलो तर त्या कामाला एक गती लागेल असा या राजीनामा पत्रामध्ये उल्लेख आहे. माधुरी, शिवसेना आमदार सदा सरवणकर यांनी विभाग प्रमुख पदाचा राजीनामा दिलेला आहे. त्यांच्यासह 3 शाखा प्रमुखांनीही राजीनामा